हॅलो वन वेलकम टू माय यूट्यूब चॅनल सुमित तनवल्या फिल्ममेकर. आज आपण जाणून घेणार आहोत की एक स्क्रिप्ट लिहिण्याच्या आधी त्या फिल्मची एक टाईमलाईन मॅप बनवणं का गरजेचं असतं. आता हे टाईमलाईन मॅप म्हणजे काय? इट इज नथिंग बट अ फ्लो चार्ट. एक तुमच्या फिल्मचा एक फ्लो चार्ट बनवणं का महत्त्वाचं असतं. पुढं आपण जाणून घेणार आहोत ही जी टाईमलाईन मॅप आहेत ह्या किती प्रकारच्या असतात. काही टाईमलाईन मॅप असतात ते डिव्हाइड असतात 3-4 पार्ट्समध्ये. ते का डिव्हाइड असतात आणि अशा बऱ्याच फिल्मच्या उदाहरणं आपण बघणार आहोत. आणि त्याबरोबरच माझ्या काही फिल्म आहेत त्याच्यामध्ये मी स्टोरीज कशा डिव्हाइड केल्यात 2 पार्टमध्ये, 3 पार्टमध्ये किंवा अनेक पार्ट्समध्ये कशा डिव्हाइड केल्यात आणि त्याचा फायदा काय होतो की ऑडियन्सला भरपूर गोष्टी मिळतात बघायला. मूड फिल्म बघताना मूड मेंटेन राहतो. 2 स्टोरीज असतात 3 स्टोरीज असतात तर बघायला अजून मजा पडते. तर आपण हे सगळं जाणून घेणार आहोत आजच्या या एपिसोडमध्ये. तर चला सुरू करू. तर सगळ्यात आधी ही फिल्मची टाईमलाईन काय असते. टाईमलाईन म्हणजे सुरुवातीपासून शेवटपर्यंत जे असतं आपण ते त्याचा एक मॅप, त्याचा एक डायग्राम बनवणार आहोत. जसं काही एका पॉईंटपासून एक सुरू होती फिल्म जिथं 0 मिनिट्स आहे सुरू होती, मग इंटरव्हलपर्यंत येते आणि तिथून पुढं क्लायमॅक्सकडे. तर ही एक टाईमलाईन आहे. तर आपण हे टाईमलाईन मॅप कसे असतात किंवा कसं बनवायचं किंवा कसं समजून घ्यायचं हे आपण डायग्रामच्या मदतीने समजून घ्यायचा प्रयत्न करू. तर हा आहे डायग्राम. आपण याला सोप्या पद्धतीत समजण्याचा प्रयत्न करू. ही लाल लाईन म्हणजे फिल्मची टाईमलाईन आहे. इथून फिल्म स्टार्ट होते आणि इकडून पुढे जाते आणि इथं फिल्म एंड होती. तर इथं 0 मिनिट्स आहे, इथं 1 तास, इथं 2 तास. जर 2 तासाची फिल्म असेल तर मध्ये असतो इंटरव्हल. ठीक आहे. इथं मिड पॉईंट आहे फिल्मचा इंटरव्हल. ओके. तर हा आहे सोपा डायग्राम. इथं मिड पॉईंट आहे. तर इथं फर्स्ट हाफ जो आहे, हा भाग जो आहे याला म्हणतात फर्स्ट हाफ ऑफ द फिल्म आणि ह्या बाजूचा पार्ट असतो याला म्हणतात सेकंड हाफ ऑफ द फिल्म. हा एक खूप बेसिक डायग्राम आहे फिल्मचा. इथून पुढे जे काय मी एक्झाम्पल सांगणार आहे ते तुम्हाला सगळे नीट क्लिअरपणे कळते. तर ह्या टाईमलाईन बनवून घेणं का गरजेचं असतं? कारण जेव्हा आपण स्क्रिप्ट लिहायला सुरू करतो तेव्हा आपल्याला माहीत पाहिजे की आपली स्टोरी कशी पुढं सरकणार आहे. आपल्या फिल्ममध्ये किती हुक्स आहेत, ट्विस्ट अँड टर्न्स आहेत. कारण या गोष्टी का का महत्त्वाच्या असतात? कारण जेव्हा फिल्म सुरू करतो बघा तो फर्स्ट हँड एक्सपिरियन्स असतो की तुम्ही सुरुवातीपासून जे काय बघताय तर प्रत्येक मिनिटला प्रत्येक सेकंडला काय बघताय, काय तुम्ही एक्सपिरियन्स देताय ऑडियन्सला, ते खूप महत्त्वाचं असतं. म्हणजे ती स्टोरी जी आहे ती प्रेझेंटमध्ये जे काय घडत असतात, प्रेझेंटमध्ये एकानंतर एक एकानंतर एक एकसे एक इंटरेस्टिंग, छान, हसवणारे, रडवणारे, एंटरटेन करणारे प्रसंग एकानंतर एक आपल्याला ऑडियन्सच्या ताटामध्ये वाढायचं असतं. हे खाल्लं आता हे खा, आता हे खा, आता जिलेबी खा, आता गुलाबजाम खा, आता काहीतरी तिखट खा, आता हे घे कोशिंबीर खा. असं एकानंतर एक जेव्हा आपण त्यांना खायला देतो आणि तेव्हा ते पोट भरतं, मन पण भरतं. तर फिल्ममध्ये जसं
असतं, म्हणजे नवरस. नवरस म्हणजे 9 इमोशन्स. त्या सगळ्या महत्त्वाच्या असतात. तसंच अजून काही गोष्टी असतात, त्या पण महत्त्वाच्या असतात. जसं इंटरेस्टिंग डायलॉग्स असतात, फास्ट स्क्रीन प्ले असतात, व्हिज्युअली आपण काहीतरी छान फ्रेम्स असतात, कलरफुल फ्रेम्स असतात, मोठे सेट असतात, सुंदर जे काही गोष्टी दाखवतो फिल्ममध्ये, ती या सगळ्या गोष्टी असतात महत्त्वाच्या. आपण टेक्निकली आता काय समजून घेणार आहोत की टाईमलाईन का महत्त्वाची असते, टाईमलाईन मॅप बनवणं का महत्त्वाचं असतं. आता लगान फिल्म जर तुम्ही पाहिली असेल तर त्याची स्टोरी टेलिंग ही लिनियर आहे. सुरुवात होती, पुढं पुढं सरकते आणि मग एंड होतो. ठीक आहे, हे लिनियर आहे, म्हणजे कुठंच मध्ये फ्लॅशबॅक नाहीत, फ्लॅशबॅक कुठंच नाही. आता दुसरा एक आहे शोले. शोलेमध्ये काय होतं की फ्लॅशबॅक आहेत, 2 फ्लॅशबॅक आहेत. ते टाईमलाईनमध्ये मार्क करून ठेवायचं की इथं इथं फ्लॅशबॅक असणार. आता अंदाज अपना अपना मध्ये काय आहे की एक आमिर खानची स्टोरी चालते आणि पॅरलली ही सलमान खानची स्टोरी चालते. काही सीन एक सीन आमिर खानचा झाला की एक सीन सलमान खानचा, एक आमिर खानचा एक सलमान खानचा, हे असं स्विच होत राहतं. कारण दोन्ही कॉमेडी आहे, कॉमेडी फिल्म, दोघांचं म्हणजे कॉमिक कॅरेक्टर आहे ती फिल्म कॉमेडी, आणि मग दोघांचं एक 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 अल्टरनेटिव्हली दाखवता दाखवता ते दोघंजण भेटतात आणि मग तिथून एक मेन स्टोरी सुरू होते. तर ही टाईमलाईन अशी असते, म्हणजे बऱ्याच फिल्ममध्ये असे असतं की एकीकडे हिरोची टाईमलाईन चालली, हिरोच्या जीवनात काय प्रसंग घडतात त्या चालल्यात, एकीकडे व्हिलनच्या जीवनात काय प्रसंग घडतात ते चाललेत, आणि ते दोघंजण येऊन क्लॅश होतात. ते कसं क्लॅश होतात, मग त्या दोघांमध्ये भांडण कशी होते किंवा मैत्री कशी होती, नंतर भांडण होते ते. म्हणून त्या 2 टाईमलाईन, कारण हे बघताना ऑडियन्सला खूप म्हणजे इंटरेस्टिंग वाटतं की बोर नाही होत. तुम्ही एकच टाईमलाईन दाखवणं होऊ शकतं, बोर होऊ शकतं. आता लगानची जशी आहे ती एक लिनियर टाईमलाईन आहे, ते पण वाईट आहे असं नाही, पण हे तुमचं क्रिएटिव्ह चॉईस आहे. जेव्हा तुम्ही स्क्रिप्ट लिहिता, हे तुमचं क्रिएटिव्ह चॉईस आहे. फिल्ममध्ये जर 3 कॅरेक्टर असेल, जसं दिल चाहता है मध्ये 3 कॅरेक्टर आहे, मग कधी आमिर खानची स्टोरी, आमिर खानचं एक 2 सीन, त्याच्यानंतर अक्षय खन्नाचे 1-2 सीन, मग सैफ अली खानचे 1-2 सीन, मग कधी ह्याचे कधी त्याचे, मग असे सीन्स वेगळे वेगळे दाखवता दाखवता ते म्हणजे पूर्ण असं एक सँडविच बनवलं आहे की लेयर आहेत त्याच्यात, की आधी ह्याचा सीन, मग ह्याचा, मग ह्याचा, मग परत आमिर खानचा, मग ह्याचा सँडविच, आणि ते मग बघायला मजा वाटते. मग एक गाणं असतं, मग आमिर खानचं एक गाणं, ते आमिर खान आणि प्रीती झिंटाचं एक आहे गाणं, मग ते कायच नाव, अक्षय खन्नाचं एक गाणं, अक्षय खन्ना डिम्पल कपाडिया त्यांचं एक छान एक गाणं आहे. त्याच्यानंतर सैफ अली खानचं गाणी आठवत नाही, पण आहेत छान छान गाणी त्याच्यात. तर आपण आता हे समजून घेऊ की टाईमलाईनला डिव्हाइड करण्याची का गरज पडते. आता जेव्हा तुम्ही किंवा तुमच्या स्टोरीला डिव्हाइड करण्याचं, त्याची विभाजन करण्याची का गरज पडते, कारण काय होतं, लिहिता लिहिता आपण भरपूर काही लिहून जातो आणि त्याच्यात असं होतं की महत्त्वाचं मोजकं मांडायला विसरतो आपण. जसं आपण स्ट्रक्चर ऑफ 3 ॲक्ट्समध्ये पाहिलं की स्टोरी 3 भागात डिवाइड असावी, हे वेस्टर्न स्टाईल आहे रायटिंगचा. तर पहिल्या पार्टमध्ये काय असतं की स्टोरीचं एक बॅकड्रॉप सेट करायचं, ही कुठं घडतीये, कोण महत्त्वाचे कॅरेक्टर आहे फिल्ममध्ये, फिल्मचा मेन प्रॉब्लेम काय आहे, ह्याच्या गोष्टी इंट्रोड्यूस करायच्या फर्स्ट पार्टमध्ये. सेकंड पार्टमध्ये काय करायचं की हिरो तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी काय काय प्रयत्न करतो. ते प्रयत्न 10 असू शकतात, 20 असू शकतात, 30 असू शकतात किंवा 40, किती पण, आणि जे काय प्रयत्न करतो त्या सगळ्यामध्ये तो फेल होतो हिरो.
पण त्या सगळ्याचा एक्सपिरियन्स, त्याच्यातून तो शिकतो काहीतरी. आणि क्लायमॅक्समध्ये त्या सगळ्या एक्सपिरियन्समधून काहीतरी शिकतो आणि त्याला काहीतरी हिंट मिळते की आपण विलनला कसं हरवू शकतो किंवा या प्रॉब्लेमला कसं सोडू शकतो. हे थर्ड पार्टमध्ये येतं. आणि तो शेवटचा प्रयत्न करतो जिथं तो सक्सेसफुल होतो, यशस्वी ठरतो आणि तो प्रॉब्लेम सोडवतो. हे नॉर्मली हे टेम्पलेट असतं प्रत्येक फिल्मचं. तर हे नॉर्मली हे बेस आहे, स्ट्रक्चर ऑफ 3 ॲक्ट्स असं त्याला म्हणतात. आता कधी कधी काय होतं की आपण लिहिताना थोडंसं भरकटले जातो. काही लोक असतात, नाही मी म्हणतात की मी एकदा लिहिणं सुरू केलं की लिहितच जातो, मग कळत नाही थांबायचा. किंवा अशा लोकांना काय होतं की भटकतात. त्याचं आपण आधीच लिहून ठेवलं की चला माझ्या स्टोरीचे 4 पार्ट्स. 4 पार्टमध्ये पहिल्यामध्ये मी इंट्रोड्यूस करणार कॅरेक्टरची सगळी बॅक स्टोरी. सेकंड पार्टमध्ये प्रॉब्लेम मी इंट्रोड्यूस करणार. थर्ड पार्टमध्ये सगळं प्रयत्न दाखवणार, हिरोईन बाकीचे कॅरेक्टर्स तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी जे काय प्रयत्न आहेत ते. आणि चौथ्या पार्टमध्ये मी विलन बरं फाईट किंवा तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी मेन जे काय प्रयत्न असतात ते यशस्वी ठरतात, सक्सेसफुल होतात आणि सगळं नीट होतं. हे 4 पार्ट. एक एक्झाम्पल द्यायचं म्हणलं तर तुंबाड फिल्म बघताना तर तुंबाड फिल्म इज डिवायडेड इंटू 4 पार्ट्स. 4 भागात त्या कथेचं विभाजन केलं आहे. आणि फिल्म बघताना तुम्हाला येतं की पार्ट 1 काहीतरी नाव आहे, पार्ट 2 हे 3 आणि 4 जे काय. कारण ते समजायला लेखकांना पण आणि आपल्या ऑडियन्ससाठी पण ते समजायला सोपं जावं. काही हॉलिवूडच्या फिल्म तुम्ही पाहिल्या असेल, त्याच्यामध्ये असतं पार्ट 1. ते मुद्दाम ते त्यांचं क्रिएटिव्ह चॉईस असतं. हे करायलाच पाहिजे असं काय नाही, पण इथं आपण जास्त क्रिएटिव्ह होऊ शकतो. जास्त गोष्टी ऑडियन्सला खायला घालणं ते आपलं काम आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची, इनफ फूड फॉर थॉट्स, म्हणजे मेंदूसाठी भरपूर जेवण ते आपल्याला आपल्या ऑडियन्सला द्यायचं असतं. त्यासाठी हे सगळ्या गोष्टी कराव्या लागतात असं नाही, पण हा तुमचा क्रिएटिव्ह चॉईस असू शकतो. त्यानंतर तुमची फिल्म 8 भागात डिवाइड असू शकते, 10 भागांमध्ये डिवाइड असू शकते, एपिसोडिक असू शकते. एपिसोडिक म्हणजे प्रत्येक पार्टमध्ये काहीतरी नवीन गोष्ट मांडायची. तुमची स्टोरी 10 पार्टमध्ये जर तुम्ही मांडली, प्रत्येक पार्टमध्ये काहीतरी नवीन गोष्ट, नवीन चॅलेंज, हिरोला नवीन चॅलेंज. जसे व्हिडिओ गेम असते, न्यू लेवल, फर्स्ट लेवल झाली, सेकंड लेवल, थर्ड लेवल, प्रत्येक लेवलला एक बॉस असतो. तसं एपिसोडिक असू शकतं, एक स्टोरी असे पण असू शकते. ॲनिमे असतात अशा टाईपचे, एपिसोडिक म्हणतात त्याला. त्यानंतर काही हिंदी पिक्चरचे एक्झाम्पल, हिंदी मराठीचे एक्झाम्पल द्यायचे म्हणलं तर माझीच एक फिल्म आहे, पहिल्या प्रेमाची पहिली परी. आता ह्याची कथा, ही शॉर्ट फिल्म आहे, यूट्यूबला अवेलेबल आहे, तुम्ही बघू शकता. याची कथा 3 भागात डिवायडेड आहे. एक ते की एक काका असतात, ढवळे काका, ती त्यांची स्टोरी त्यांच्या फ्लॅटमध्ये भाड्याने मुलं राहत असतात 4-5, त्यांना त्यांची स्टोरी सांगत असतात. ही एक टाईमलाईन झाली, ठीक आहे. दुसरं आहे की ते कुणाला तरी भेटतात, त्यांची लव्ह स्टोरी सांगत असतात. ते एका त्यांच्या स्कूल फ्रेंडला भेटतात आणि कसं त्यांच्यात बोलणं होतं, ही एक टाईमलाईन आहे. आणि ती मैत्रीण त्यांच्या लहानपणीची मैत्रीण आहे. मग लहानपणीची मैत्रिणीचे काही आठवणी, 3 सीन आहे. ते 3 सीन दाखवलेत. म्हणजे जी करंट टाईमलाईन आहे की त्या मुलांबरोबर बसलेत, भाड्याने जे राहतात मुलं, त्यांची एक टाईमलाईन आहे. दुसरी आहे त्यांची जी गर्लफ्रेंड आहे, त्यांना भेटतात आत्ताच्या टाईमलाईन, म्हणजे काही 1-2 महिने आधी भेटलेत, ती टाईमलाईन, तिचे 4-5 सीन. आणि त्यांच्या लहानपणीचे काही सीन, 3-4 सीन.
ते 3 टाईमलाईन झाल्या, ते कट केलेत आणि एकानंतर एक ते मांडलेत. त्याचं पूर्ण एक असं एक सँडविच केलं आहे. ते फिल्म बघताना छान वाटतं. 30 मिनिटाची फिल्म आहे, जवळपास अर्ध्या तासाची. नक्की बघा, कॉमेडी फिल्म आहे, तुम्हाला आवडेल. लॉकडाऊनचे फटके. आता ही माझी फिल्म आहे, यूट्यूबला अवेलेबल आहे, तुम्ही बघू शकता. तर त्याच्यामध्ये असे 4-5 कॅरेक्टर्स आहे आणि सगळ्यांची थोडी थोडी स्टोरी दाखवली. तर त्याचं पण मी पुढं एक्सप्लेन करणार आहे की त्याच्यात इतके कॅरेक्टर्स आहेत आणि सगळ्यांची कॉमेडी, सगळ्यांची वेगळी स्टोरी आहे आणि त्याच्यामुळं भरपूर कॉमेडी, भरपूर स्टोरी. तर ती कशी डिवाइड आहे ती पुढं तुम्हाला बघायला मिळेल. सायराट फिल्म इज डिवायडेड इन टू 2 पार्ट्स. एक तर बॅक स्टोरी त्यांची, त्याच्यानंतर मेन स्टोरी. जो सायराट हा सेकंड हाफ मुलं नाही, तो फर्स्ट हाफ मुलं जास्त चाललाय, गाजलाय त्यांच्या गाण्यामुळं आणि फर्स्ट हाफमध्ये जे काही लव्ह स्टोरी होती त्याच्यामुळं थोडं. त्याच्यानंतर नया दौर हा जुना पिक्चर, ब्लॅक अँड व्हाईट, दिलीप कुमारचा. तर यामध्ये फर्स्ट हाफ आहे ती सगळी मेन स्टोरी आहे, बॅक स्टोरी, आणि मेन स्टोरी आहे ती सेकंड हाफमध्ये. 1.5 तास आधी फक्त बॅक स्टोरी आहे, 1.5 तास नंतर मेन स्टोरी, असे ते फिल्म केले. कोई मिल गया पण डिवायडेड इंटू 2 पार्ट्स, की फर्स्ट हाफमध्ये फक्त बॅक स्टोरी, एलियन येतो तिथं इंटरवल होता आणि एलियन आल्यानंतर काय काय होतं ते सेकंड हाफमध्ये. काटेमध्ये काय त्याचे 7-8 कॅरेक्टर्स असतात, त्यांची मल्टिपल टाईमलाईन आहे, मल्टिपल टाईमलाईन आहेत, म्हणजे भरपूर त्यांचे बॅक स्टोरीज. त्याची पण फर्स्ट हाफमध्ये बॅक स्टोरीज आहे त्यांच्या सगळ्या कॅरेक्टरच्या, आणि सेकंड हाफमध्ये मग ते सगळे भेटतात एका जागी आणि तिथून त्यांची जी काही भांडण होतात ती. तर आता आपण जाणून घेऊया की लॉकडाऊनचे फटके, जी माझी फीचर फिल्म आहे, मी लिहिली, एडिटिंग आणि डायरेक्शन मी केलेली फिल्म, त्याच्याबद्दल आपण जाऊन घेऊया या डायग्रामच्या मदतीने. तर ही माझी फिल्म आहे लॉकडाऊनचे फटके, आणि ही फिल्म पार्ट 1 आणि पार्ट 2 मध्ये बनवलेली आहे. एक पार्ट आहे 1.5 तासाचा, म्हणजे 1.5 तास प्लस 1.5 तास. टोटल फिल्म आहे तशी 3 तासाची, पण ह्याला डिवाइड केलं आहे 1.5 तासामध्ये. त्याच्यामध्ये पार्ट 1 1.5 तास, पार्ट 2 1.5 तास. तर ही आहे आपली फिल्मची टाईमलाईन. ही टाईमलाईन समजून घेण्याचा प्रयत्न करू. इथं स्टार्ट आहे, फिल्म स्टार्ट होते, इंटरवल ह्याचा मिड पॉईंट आहे, आणि इथं एंड होते फिल्म. आता फिल्ममध्ये काय, फिल्म सुरू करण्याआधी काय झालं की मेन स्टोरी होती ते फक्त किती 4 सीनचं होतं. तर 4 सीन, एक सीन इथं आला, एक सीन इथं आला, एक सीन इथं, आणि एक क्लायमॅक्सचा शेवटचा इथं आला. त्यानंतर मी म्हणलं अजून सीन ॲड केले पाहिजे, अजून कॅरेक्टर ॲड केलं पाहिजे फिल्ममध्ये. तर सॉरी, ACTO अजून 5 किती, 1 1 2 3 5 6 7 ॲक्टर्सचे सीन आपण ॲड केलं पाहिजे. मग ते 7 सीन आल्यानंतर इथं 1 2 3 4 5 6 7 असं मध्ये आले सगळं. त्यानंतर म्हणजे प्रत्येक, आता समजा ढवळे सर असं, त्यांचे समजा 5 सीन आले, तर त्यांचे 5 सीन असे मध्ये आले इथं ॲड केले. त्याच्यानंतर गणेश जे काय होते 4-5 सीन, ते असे मध्ये ॲड करत गेलो. जिथं वाटतंय आपल्याला गरजेचं कॉमेडी आहे तसं ॲड करत गेलो. रविकिरण सरांचे बहुतेक 3 सीन आहे फिल्ममध्ये पार्ट 1मध्ये, तर त्यांचे ॲड केल्यानंतर समजा इथं असं ॲड करत गेलो हे 7 सीन. त्याच्यानंतर विकासचे, मोनिका आणि राजवीर असे फिल्ममध्ये ॲड करत गेलो.
तर हे जे मध्ये रंग दिसतात हे त्यांच्या सीनचेच असे रंग आहेत. त्याच्यानंतर मला वाटलं माझे आणि कोरोनाचे काही सीन पाहिजे, तर असे काहीतरी 4 सीन होते. कोरोना, मी आणि कोरोना कॅरेक्टर असे बोलतोय 3 ते 4 सीन, मग ते मध्ये मध्ये ॲड करत गेलो. म्हणजे जसं फिल्ममध्ये असं वाटलं की आता म्हणजे प्रत्येक सीन ते ॲड केल्यानंतर एक फिल्म बघायचो मी की कशी वाटते. मला जर वाटलं की हे काही इंटरेस्टिंग दिसत नाही तर तसं मी त्याच्यात ॲड करत जायचो गोष्टी. सोलो सीन सगळ्यांना सांगितलं की काहीतरी सोलो सीन पाहिजे तुम्हाला सगळ्यांचे. तुम्ही ॲक्टर्सला सांगितलं की तुम्ही तुमचे सीन लिहा आणि शूट करा. मग ह्या सगळ्या 7 ॲक्टर्सनी 5-5 सीन तरी दिले असेल. सो सगळ्यांचे समजा 5 सीन, तर जवळपास 35 सीन आले असेल छोटे छोटे. हे 1-1, 2-2 मिनटाचे असे होते छोटे छोटे. ते मध्ये मध्ये ॲड करत गेलो असं. त्याच्यानंतर संजय शेळकेचे हे अँकरिंगचे काही सीन होते, 7-8 होते छोटे छोटे, समजा 8 असेल असं छोटे छोटे 1 मिनटाचे. मग बी रोलमध्ये फक्त फक्त म्युझिक आणि व्हिज्युअल्स, नो डायलॉग, म्हणजे बी रोल असतं. मग ते सीन कुठं इथं मध्ये मध्ये ॲड करत गेलो असं. म्हणजे जेव्हा मला वाटलं की फिल्म आता भरगच्च झाली, भरपूर गोष्टी आल्यात फिल्ममध्ये, जसं तुम्हाला आधी सांगितलं होतं की इनफ फूड फॉर थॉट्स. तर जसं तुम्हाला सांगितलं होतं की इनफ फूड फॉर थॉट्स, विचारांसाठी भरपूर जेवण द्यायचं, म्हणजे भरपूर गोष्टी ऑडियन्सला मिळतात. तर असं ही फिल्म मला एक छान कॉमेडी फिल्म बनवायची होती, म्हणून हा एक प्रयोग करावा मला असं वाटलं होतं. की फिल्ममध्ये तशी स्टोरी आहे, 4 सीनमध्ये हे आहेत मेन स्टोरी आहेत, पण कॉमेडीला जास्त महत्त्व दिला गेला. त्याच्यानंतर कोरोनाचे सीन आले, त्याच्यानंतर अँकरिंगचे सीन आले, असंच भरपूर ॲड करत गेलो. बी रोल आला इथं. म्हणजे पूर्ण हा जे बनलं आहे हे सँडविच बनला, एवढा मोठा आहे ना, असं सँडविच बनला की असं लेयर, सँडविचचे लेयर जसे असतात, आणि खाली तो ब्रेड परत, तशी ही फिल्म झाली, सँडविच फिल्म. आणि अशी एक फिल्म बनवू शकते. एक फिल्म होती प्राण जाए परेशान न जाए, तर ती पण असेच होते, भरपूर कॅरेक्टर्स होते त्याच्यामध्ये आणि भरपूर कॉमेडी होती. सो ही होती टाईमलाईन लॉकडाऊनच्या फटके फिल्मची. पार्ट 1 रिलीज झाला आहे, पार्ट 2 रिलीज व्हायचा आहे यूट्यूबला, जो लवकरच रिलीज होईल. तर तुम्ही जेव्हा पुढच्या वेळी एक कथा लिहिता तेव्हा तुम्हाला या डायग्रामची खूप मदत होईल की ती फिल्म इमॅजिन कशी करायची, त्याचे टाईमलाईन मॅप्स कसे बनवायचे, आणि जे तुमच्या डोक्यात सोपं राहील समजून घ्यायला की माझ्या स्टोरीची ही टाईमलाईन मॅप आहे आणि इतके पार्ट्समध्ये स्टोरी आमची डिवाईड आहे. मग तुम्ही लिहिताना भटकणार नाही आणि नेमक्या आणि मोजक्या गोष्टी तुमच्याकडून मांडल्या जाईल. तुमचीच कथा तुम्हाला समजून घ्यायला सोपी जाईल आणि जे ऑडियन्सला पण समजून घ्यायला सोपं जाईल. कमीत कमी वेळात भरपूर गोष्टी सांगता येईल आपल्या ऑडियन्सला आणि ॲक्युरेटली सांगता येईल की कुठं चुकणार नाही, भटकणार नाही. जे काय आहे ते सगळं पॉईंट टू पॉईंट लोकांपर्यंत पोचन.
कारण 1.5 तासाचा 2 तासाचा वेळ असतो, हा खूप छोटा असतो, खूप लिमिटेड असतो आणि याच्यात आपल्या ऑडियन्सला भरपूर एंटरटेनमेंट द्यायचं असतं. सो आजचा एपिसोड आवडला असेल तर नक्की शेअर करा, कमेंट करा. जर माझ्याकडून काही गोष्टी मिस झाल्या असेल तर कमेंट करा. आवडला असेल तरी मला कळवा, कारण तुमच्या कमेंट्सने मला कळतं की अजून लोकांना अशा व्हिडिओची गरज आहे. मी अजून अनेक असे व्हिडिओज बनवत राहीन तुमच्यासाठी. कारण लोकांचे कमेंट आले नाहीत, मला असं वाटतं की प्रतिसाद मिळत नाही, तर मग नको बनवायला व्हिडिओ. किंवा काही कमेंट आलं तर कळतं की व्हिडिओ लोकांना आवडलेत. मग मी अनेक असे जास्त व्हिडिओ बनवत राहीन. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल, पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.